नमस्कार, मी रोहिणी. द्वारकामाई किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण भरलेली कारल्याची भाजी बनवणार आहोत. इथे मी 1/2 किलो कारली घेतलेली आहेत आणि ही कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. इथे मी अशा प्रकारे कारली कट करून घेणार आहे. जर कारली छोटी असेल तर तुम्ही ही कारली अख्खी घेऊ शकता. आता कारल्याचे तुकडे करून झाल्यावर यातील बिया काढून टाकणार आहोत. त्यासाठी मी इथे बटाट्याचे आपण साले काढतो ते घेतलेले आणि याने आपण अशा प्रकारे ह्याच्या बिया काढून टाकायचे आहेत. कारली मध्ये न कट करता अशा प्रकारे पोकळ करून घ्यायचे. त्यामुळे त्यात मसाला व्यवस्थित भरता येतो आणि मसाला भरल्याच्या नंतर तो मसाला साईडला निघतही नाही. आता याच पद्धतीने आपण सर्व कारल्याच्या तुकड्यांमधून अशा प्रकारे बिया काढून हे पोकळ करून घेणार आहोत. आता हे सर्व बिया काढून झालेले आहेत. आता आपण या कारल्यांना थोडंसं मीठ आणि हळद लावून घेऊया. कारल्यांना मीठ आणि हळद लावून घेतल्यामुळे कारल्याचा कडवटपणा थोडा कमी होतो. त्याच्यामुळे आपण इथे मीठ आणि हळद लावून घेणार आहोत. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही कारल्याची भाजी बनवता त्यावेळेस अशा प्रकारे त्याला मीठ आणि हळद लावून घ्या. आता सर्व कारल्यांना हळद आणि मीठ लावून झालेले. आता हे कारले आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी मी इथे वड्या उकडाची चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती सर्व तुकडे ठेवून घेते. ही कारली आपण डायरेक्ट पाण्यामध्ये न टाकता याला वाफवून घेणार आहोत. ही कारली वाफवण्यासाठी आपण गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी ठेवलेले आणि ते पाणी गरम झालेले. आता त्याच्यावरती ही चाळणी ठेवून घेऊया आणि ह्या चाळणीवरती आपण झाकून ही कारली आपण 15 ते 20 मिनिट वाफवून घेणार आहोत. आता 20 मिनिटाच्या नंतर बघूया आपण ही कारली उकडली गेलेली आहेत का नाही ते. हे बघा कारली छान उकडली गेलेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कारली उकडली आहेत की नाही हे चेक करण्यासाठी अशा प्रकारे तुम्ही चाकूने बघू शकता. आता ही कारली आपण साईडला ठेवूया आणि याच्यामध्ये जो मसाला भरायचा आहे तो आपण बनवून घेऊया. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याला भाजून घेतलेले आणि खोबऱ्याची वाटी असते त्याची अर्धी वाटी खोबरं घेतलेले आणि त्याचे अशा प्रकारे काप करून हे खोबरं मी थोडंसं भाजून घेतलेले. आता हे दोन्ही आपण एकत्र करून हे वाटून घेऊया. खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं कूट करत असताना त्याची खूप पावडर करायची नाही आपल्याला किंवा खूप जास्त जाडसरही ठेवायचं नाही. हे बघा अशा प्रकारे हे आपल्याला खोबऱ्या आणि शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे. आता इकडे मी गॅसवरती पॅन ठेवून त्यात 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेले आणि तेल गरम झाल्यावर त्याच्यात 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले टाकून घेतलेले. आता हे कांदे आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता कांदे भाजत असतानाच आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता कांदा थोडासा साईडला करून आपण याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन याची पेस्ट करून घेतलेली आणि याला तेलावरती थोडंसं परतून झालं की कांद्यामध्ये मिक्स करून आता हा कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हे बघा, हे बघू शकता तुम्ही कांदा छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. इथे मसाला टाकत असताना आपण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला. हा मसाला नसेल तर तुम्ही जो रेग्युलर भाजीला मसाला वापरता तो तुम्ही टाकू शकता. पाव चमचा हिंग. आता हे सर्व मसाले आपण तेलावरती थोडेसे परतून घेऊया. आता हे मसाले परतून झालेले आहेत. याच्यामध्ये आपण खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. हा मसाला कारल्यामध्ये भरून झाल्यावर थोडासा वरून टाकण्यासाठी मी इथे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. जर तुम्हाला मसाला जास्त नसेल हवा तर तुम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण थोडं कमी घेऊ शकता. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकून घेऊया. पाणी टाकल्यामुळे हे सारण खूप जास्त कोरडं राहत नाही किंवा असं सुटं सुटं होत नाही. त्याला व्यवस्थित बाइंडिंग येते आणि कारल्यामध्ये भरल्याच्या नंतर ते निघत नाही बाहेर. मग आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण चवीपुरतं मीठ.
पाव चमचा आमचूर पावडर. जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा लिंबाचा रसही टाकू शकता. इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कारल्यात भरण्यासाठी सारण तयार झालेलं आहे. याला थोडं थंड करून घेऊया. सारण थंड झाल्याच्या नंतर हे आपण कारल्याच्या फोडींमध्ये भरून घेऊया. हे बघा अशा प्रकारे हे गच्च भरून असं हे सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने सर्व कारली आपण भरून घेऊया. आता हे सर्व कारले आपली भरून झालेली आहेत. आता गॅसवरती आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेले. आता हे तेल आपण सर्व पॅनमध्ये पसरून घेतलेले आणि आता तेल गरम झालेलं आहे. आता याच्यावरती आपण सारण भरलेली ही कारली ठेवून घेऊया. आता हे कारले आपण सर्व ठेवून घेतलेले आहेत. आता ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचेत आपल्याला सर्व साईडने. हे बघा अशा प्रकारे ह्याला सर्व साईडने परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेले आहेत. याच्यावरती आपण जे उरलेलं सारण होतं ते टाकून घेऊया. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला हे सारण जास्त नसेल हवं तर तुम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण थोडं कमी घेऊ शकता. पण हे सारण ह्या कारल्यामध्ये खूप छान लागतं, त्याच्यामुळे थोडंसं जास्त केलेलं आहे मी. आता ह्या मसाल्यामध्ये कारली व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर याच्यावरती आपण 1 चमचा पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे अगदी थोडंसं पाणी टाकायचं इथे. आता पॅनवरती झाकण ठेवून स्लो गॅस करून हे 1 मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता 1 मिनिटाच्या नंतर हे झाकण काढूया आणि इथे आपली मस्त अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी कारल्याची भाजी होते. आणि ही कारल्याची भाजी अजिबात कडूही होत नाही. त्यामुळे ही भाजी एकदा तरी नक्की करून बघा आणि कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तुम्हाला जर ही कारल्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढे दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून मी जे रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवरती येतील. धन्यवाद.